विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पृथ्वी गोलाची ओळख या टॉपिकवर एक छोटासा व्हिडिओ बनवत आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की भूगोलच नव्हे तर आणखी विषय शिकताना या पृथ्वी गोलाचा किती आपल्याला महत्त्वाचा अभ्यास करावा लागतो. कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला जाणं शक्य नाही आहे, तेव्हा आपली पृथ्वी गोल हा आपल्याला संपूर्ण जगाची सफर करायला एक आधारभूत असा नमुना आहे. आणि म्हणून मग या पृथ्वी गोलाचा अभ्यास आपल्या सर्वांचा अतिशय अविभाज्य असा भाग बनतो. तर मित्रांनो, एक सांगायचं असं की पृथ्वी गोल जसं हा एक लहान आहे, हा मोठा आहे, त्याच्याच तोलाचा हा देखील आहे, तर हे वेगवेगळ्या प्रमाणाने तयार होतात. खरं म्हणजे पृथ्वी गोलाची निर्मिती ही पाच अंगांनी मिळून बनलेली आहे. पाच अंगांनी मिळून हा तसा तयार केलेला असतो. आणि हे तयार करण्याची आवश्यकता का पडते, कारण बघा की जेव्हा अनेक वैज्ञानिकांनी प्रत्यक्ष जाऊन अभ्यास करण्याचा प्रयत्न केला तर ते एक जीवनसुद्धा त्याला अपुरं पडेल. आणि म्हणून मग पृथ्वी गोल जर बनवला तर आपण त्याच्यावर सहजगत्या इतर सर्व अंगांचा अभ्यास सहजतेनं आपण करू शकतो. तर हा पृथ्वी गोल कसा अभ्यासायचा किंवा कसा हाताळायचा, त्याबद्दल किंवा याची निर्मिती कशी झालेली आहे, तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, हा जो तुम्हाला एक गोल दिसतो आहे त्याला इंग्लिशमध्ये ग्लोब देखील म्हणतात. आणि पृथ्वी गोलाला जेव्हा आपण असं फिरवतो आहे, पृथ्वी आपल्याला माहिती आहे की सूर्य स्थिर आहे, पृथ्वी फिरते आहे, आणि पृथ्वीचा हा नमुना जसेचा तसा अजिबात नाही आहे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की पृथ्वीचा आकार तसा जीआई स्वरूपाचा आहे, जसा अंडा असतो ना, तर अंड्याला जसं थोडासा लांबुडका आकार आहे त्याच्यापेक्षाही थोडासा गोल सर्कल बनवूया. आणि तसा हा आकार असतो, पण आता बनवण्याच्या सोयीसाठी म्हणून आपण याला एक सर्कलचा आकार दिलेला आहे. तर पृथ्वी गोलाची निर्मिती तुम्हाला दिसत असेल सगळे वेगवेगळ्या विविधतेने नटलेले रंग दिसतात आपल्याला इथे. आणि प्रत्येक बाबीसाठी वेगळा वेगळा एक रंग वापरलेला आहे. जसं हे निळं पाणी आहे, आणि मग भूमीचे भाग आणि पाण्याचे भाग आपण वेगवेगळे जेव्हा करतो तेव्हा भूमीच्या भागावर आणखी खूप सारी रंगांची विविधता आपल्याला दिसते. म्हणजे पृथ्वी गोलाच्या निर्मितीमध्ये रंग हा एक प्रमुख आधार मानलेला आहे. आता या पृथ्वी गोलामध्ये आणि याच्यामध्ये फरक असा आहे की पृथ्वी गोल वेगवेगळ्या उद्देशानं बनवलेले असतात. कोणाला कशी सफर करायची आहे त्या रंगानं आपल्याला जसे नकाशे वेगवेगळे असतात ना, त्या पद्धतीनं पृथ्वी गोल देखील वेगवेगळ्या उद्देशानं बनवलेले असतात. या पृथ्वी गोलामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागाची एकूणच माहिती देण्याचा इथे प्रयत्न केलेला आहे. म्हणजे यावर प्राकृतिक रचनेचा अभ्यास होतो. आणि ह्या पृथ्वी गोलामध्ये हा राजकीय म्हणजे एका देशाचा, देशातल्या वेगवेगळ्या राज्यांचा, एका खंडातील वेगवेगळ्या देशांचा, किंवा एकूणच जे कॉन्टिनेंट आहे, एकूणच ओशियन आहे, त्याचा अभ्यास इथे आपल्याला करता येतो. इथे आपल्याला देशांचा वेगवेगळा अभ्यास करता येणार आहे. किंबहुना यामध्ये आणखी आपल्याला पर्वत असतील, पठार असतील, मैदानं असतील, त्याचा अभ्यास आपल्याला तो सांगपणे करता येईल. आता मी तुम्हाला या पृथ्वी गोलाचा अभ्यास करताना एक सांगेन की बघा, प्रत्येक ठिकाण पृथ्वीच्या पाठीवरचं प्रत्येक ठिकाण अक्षांश आणि रेखांशाने बद्ध आहे. कुठल्याही ठिकाणाला एका विशिष्ट अक्षांशाचा आणि रेखांशाचा आधार असतो. तो ठिकाण आणखी दुसरं ठिकाण असू शकत नाही, कारण पृथ्वीच्या पाठीवर त्याची विभागणी उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव जसे आपण मानतो, वरचा तो उत्तर ध्रुव आणि खाली असलेला तो दक्षिण ध्रुव, या दोघांच्या मध्ये काही रेषा कल्पिलेल्या आहेत. अभ्यासाच्या सोयीसाठी म्हणा किंवा एकूणच अभ्यासासाठी यांना म्हणतात रेखावृत्ते. आणि भारताच्या मध्ये उभ्या दिशेनं 82° मूळ रेखावृत्त जे मानलेलं आहे. आणि याच याच्या अगदी विरुद्ध आता बघा, इथे जो फुगीर भाग दिसतो हा इथून एक मोठं वृत्त गेलेलं आहे, त्याला विषुववृत्त म्हणतात. आणि विषुववृत्त हे सर्कल आहे. जसं मी इथे रेखा आणि वृत्ते म्हणजे त्याला रेखावृत्ते म्हणतात, उभ्या रेषा असतात. आणि अक्षवृत्ते ह्या आडव्या रेषा असतात. मग ह्या कुठेतरी क्रॉस होतील. तर जसं मी आता इथे आशिया खंडामध्ये आपण जर पोहोचलो, आता बघा इथे, आता बघा, आता भारत आणि हे सगळे त्याच्या शेजारील देश आहेत. तर भारताच्या भारताचं स्थान कोणत्या गोलार्धामध्ये आहे असा जेव्हा प्रश्न विचारला जातो, आपल्याला विचारतात की भारत कोणत्या गोलार्धामध्ये, तर हा गोलार्ध कसा ठरतो, तर गोलार्ध याच्यासाठी ठरतो की भारताच्या जर आपण विषुववृत्ताचा विचार केला तर भारताच्या खाली हे इथे विषुववृत्त आहे. हा जो फुगीर भाग दिसतो
तर त्याच्याचं व्हॅल्यू आहे 0 डिग्री. तर या 0 डिग्री म्हणजेच विषुववृत्ताच्या वर हा जो वरचा जो भाग आहे पूर्ण हा आहे उत्तर गोला. आणि ह्या विषुववृत्ताच्या खाली जो जेवढा काही भाग आहे हा आहे दक्षिण गोला. मग याच्या वरती असलेले सगळे देश किंवा सगळे भूमीचे भाग पाण्याचे भाग हे उत्तर गोलार्धातले भाग करतात. आणि मग म्हणून मग तुम्हाला माहिती असेल की जसं अमेरिका उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका या उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकेच्या आणि या बाजूला आफ्रिका आणि युरोप याच्यामध्ये हा जो अटलांटिक महासागर दिसतो तर अटलांटिक महासागराला देखील नॉर्थ आणि साऊथ ही नावं जोडलेली आहे. ही नॉर्थ आणि साऊथ नावं कशामुळे जोडली गेली तर विषुववृत्ताच्या वर असलेला तो उत्तर अटलांटिक समुद्र महासागर आणि दक्षिण असं दक्षिणेस असलेला तो दक्षिण अटलांटिक महासागर. तर हे अटलांटिक महासागरच पण या विषुववृत्ताने याचे सरळ सरळ अभ्यासाच्या सोयीसाठी आपण दोन भाग केलेले आहे. आणि हाच भाग इथे आपल्याला दिसतो की हे वर असलेले उत्तरेस असलेले हे सगळे देश किंवा भूमीचे भाग हे उत्तर गोलार्धाचे भाग करतात. आणि म्हणून मग भारत हा उत्तर गोलार्धामध्ये आहे हे आपल्याला सांगावं लागतं. तर असं सगळंच देशाचं आपल्याला भ्रमण करून किंवा पृथ्वीच्या पाठीवर जाऊन आपल्याला मग नकाशे देश कुठे आहेत, खंड कुठे आहेत, महासागर कुठे आहेत, पर्वत कुठे आहेत आणि त्याचं स्थान कसं आहे हे सांगण्याचा एक चांगला प्रयत्न आपण या माध्यमातून करू शकतो. पृथ्वीगोलाचा नीट अभ्यास करून आपण संपूर्ण जगाची सफर करू शकतो. पुढच्या तासाला आणखी एका नवीन टॉपिकवर आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.